खरं तर आता आपण कार्यक्रमाच्या अगदी शेवटाकडे येतो, ह्या परिषदेच्या शेवटाकडे येतो. मला सांगताना खरंच आनंद होतोय की आजची ही नगरसेवक परिषद आहे, ही या ठिकाणी सत्यात उतरलेलं चित्र माझ्यासहित आपणा सर्वांना दिसतंय. अर्थात कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनल, सिग्मा अकॅडमी सिंधुदुर्ग आणि कुडाळ, देवगड, जामसंडे, वाभे, वैभववाडी, कसई, दोडामार्ग नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आपण ही नगरसेवक परिषद आयोजित केली. प्रशासनातील या सर्व मन्यांना एका दोऱ्यामध्ये ओवण्याचं आणि अर्थातच ती माळ तयार करण्याचं काम हे आमचे म्हणजे मी जिरगे सरांची आणि माझी तशी 10-15 दिवसापूर्वीची पहिलीच भेट, परंतु 15 दिवसात खरंच या जिल्ह्याविषयी बाहेरच्या जिल्ह्यातून इकडे येऊन अधिकारी म्हणून काम करायचं आणि ह्या जिल्ह्याविषयीची आपुलकी किती बाळगावी आणि आत्मीयतेने कसं लोकांसाठी काम करता येईल अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आज आपणा सर्वांच्या मध्येच आहे. मी एकूणच हा कार्यक्रम उभा करण्यामध्ये जिरगे साहेबांचा, त्याचप्रमाणे आमचे वैभववाडीचे CEO सूरज कांबळे साहेब असतील, दोडामार्गचे CEO परितोष कंकाळ साहेब असतील, कुडाळचे CEO नातू साहेब असतील, तावडे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी मॅडम यांचं फार मोठं सहकार्य एकूणच कोकणशाही टीमला मिळालं आहे. त्यामुळे त्यांना धन्यवाद तर देईन आणि त्याचप्रमाणे ह्या सर्वांना अर्थात एका माळेत होणारे आमचे सहकारी मार्गदर्शक मित्र सन्माननीय जिरगे साहेब यांना मी विनंती करेन की आपण मंचावर यावं आणि एकूणच ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा आपण द्याव्यात. थोडं अवघडच आहे जेवणाच्या अगोदर बोलायचं. धन्यवाद साईनाथ. खरोखरच या जिल्ह्याचा मी फार ऋणी आहे. या जिल्ह्याबद्दल मला निश्चितच फार जिव्हाळा आहे. माझ्या अगोदर गिरप साहेबांनी त्यांचं विवेचन, त्यांची धडपड, त्यांची काम करण्याची तळमळ, ती प्रशांत आपटे असतील, त्यांनी एक टीम बनवली आणि ते केलं. त्यांची धडपड मी जवळून बघितलेली आहे. त्यांच्या कार्याला एक खरोखरच सलाम. मला वाटतं त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि ट्रेनिंग घेतल्यानंतर माणूस कसा बनतो याचं मूर्तिमंत उदाहरण गिरप साहेब आहेत. तेही मला माहिती आहे. सुरुवातीला त्यांनी जेव्हा बोलायला उभा राहायचे स्टेजवर, तेव्हा बोलायला फारसं म्हणजे एकदम नवखे होते. बोलताना तर होताना मी त्यांना बघितलेले, पण आज एखाद्या कॉर्पोरेट माणसासारखं मस्तपैकी प्रेझेंटेशन देताना पाहून खूप आनंद झाला. आजच्या या म्हणजे स्वइच्छेने तुम्ही आलात की साईनाथच्या भीतीमुळे मला माहित नाही, पत्रकार आहे, नाही आला तर काहीतरी न्यूज लावेल या भीतीनं, किंवा स्वइच्छेने या आजच्या या ट्रेनिंग सेशनला उपस्थित असणारे सर्व आमच्या देवगडच्या नगराध्यक्ष प्रभू मॅडम, दोडामार्गचे चेतन चव्हाण साहेब, सर्व चांदोसकर मॅडम, सर्व उपस्थित नगरसेवक, कर्मचारी, गावकर यांचे सर्व सहकारी, या सर्वांना नमस्कार. जेवणाची वेळ आहे त्यामुळे 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ मी घेत नाही. थोडक्यात एक विवेचन 5-10 मिनिटांमध्ये आपलं मी थोडंसं नगरपालिकेचा इतिहास काय आहे थोडं सांगू. भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत फार प्राचीन काळापासून अस्तित्वात आहेत, परंतु भारतामध्ये पहिल्यांदा आधुनिक जे स्वरूप प्राप्त झालं मद्रासला, म्हणजे आजचं जे चेन्नई आहे, 1688ला पहिली नगरपालिका, महानगरपालिका स्थापन झाली. ते इंग्रजांच्या काळामध्ये, म्हणजे कॉलोनियल त्यांचे वसाहतीचं राज्य होतं. वसाहतीचं राज्य असल्यानंतर ते जिथे जिथे वसाहत करायचे तिथल्या स्वच्छतेची, तिथल्या पाणी व्यवस्था, लाईट व्यवस्था, ह्या सगळ्या व्यवस्था पाहण्यासाठी त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण केली आणि ते प्रायमरी काम तेच वॉटर मीटर गटर हेच प्रायमरी काम होतं. आता ओव्हर द पिरियड ऑफ टाईम आपण फार पुढे गेलेलो आहे. 1688 ते स्वातंत्र्यपूर्व काळापर्यंत थोडासा हा निग्लेक्टेड पार्ट होता. आपला भारत जो आहे तो थोडासा म्हणजे ग्रामीण भागच होता, परंतु आत्ता आजच्या घडीला महाराष्ट्र हा 50% अर्बनायझेशन झालेला आहे, नागरीकरण झालेला आहे. आपल्या जिल्ह्याचं चित्र थोडंसं वेगळं आहे. इथे 13-14-15% आसपासच नागरीकरण झालेलं आहे, परंतु येत्या पुढच्या आणखीन एक 30 म्हणजे 2030 पर्यंत 70% शहरीकरण होणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे आणि ह्या ज्या अर्बन लोकल बॉडीज आहेत, नागरी संस्थांमध्ये काम करणारे अधिकारी कर्मचारी, तुम्ही यांच्यावर फार मोठी जबाबदारी असणार आहे.
स्वातंत्र्यानंतर म्हणजे 1947 पासून साधारणतः 1992 पर्यंत सुद्धा ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था थोड्याशा दुर्लक्षितच भाग होता. म्हणजे तिथे असणारे पदाधिकाऱ्यांचे व्यवस्थित वेळेवर निवडणुका व्हायच्या नाहीत किंवा आज फंड आपल्याला उपलब्ध आहेत ते फंड नसायचे. मग 1992ला एक 73वी घटनादुरुस्ती झाली. 73 आणि 74. 73वी घटनादुरुस्ती ही ग्रामीण भागासाठी म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायतींच्या संदर्भात आणि 74वी घटनादुरुस्ती झाली ती आपल्या नगरपालिकेच्या संदर्भात. छोट्या शहरासाठी म्हणजे नगरपंचायत, त्यानंतर क वर्ग नगरपालिका, ब वर्ग नगरपालिका, डिपेंड ऑन लोकसंख्या, अ वर्ग नगरपालिका, महानगरपालिका, हे अशी वर्गवारी झाली. आणि पहिल्यांदाच ह्या घटनादुरुस्तीनंतर 1992ला म्हणजे आपल्याला आपली किंमत नसते, माहीत नसतं, घटनात्मक दर्जा मिळाला गेला. नगरपालिका ह्या घटनेमध्ये नमूद आहेत. त्या घटनात्मक दर्जा पहिल्यांदाच ह्या 74व्या घटनादुरुस्तीने मिळाली. आणि या घटनादुरुस्तीबरोबरच आपल्याला अधिकार आणि कर्तव्य मिळाली. नुसतीच अधिकार मिळाले असते म्हणजे मी नेहमीच म्हणत असतो की कर्तव्याविना अधिकार म्हणजे सरंजामशाही आणि अधिकाराविना कर्तव्य म्हणजे गुलामगिरी. तर आपल्याला अधिकार आणि कर्तव्य दोन्हीही मिळाले. या घटनादुरुस्तीमध्येच आपल्याला मला वाटतं 19 एक कंपल्सरी आपलं काम आहे नगरपालिकेचं हे काम. आणि 29 जे आहेत 29-30 हे ऑप्शनल आहेत. हे कामं आपल्याला मस्टच आहेत, करणं आहे म्हणजे करणं आहे. मग हे कामं करत असताना आपल्याला रिसोर्सेस पाहिजेत. रिसोर्सेस तयार करण्यासाठीही घटनेनेच नगरपालिकांना, स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकार दिले. म्हणजे टॅक्स लावण्याचा अधिकार. कुठल्याही दुसऱ्या ऑफिसला बघा, टॅक्स लावण्याचा कोणाला अधिकार आहे? आपल्याला अधिकार आहे. वेगवेगळे काही कर लावण्याचा अधिकार, म्हणजे प्रवासी कर असेल किंवा कुठे काय माथेरानसारख्या ठिकाणी वेगळा कर असेल, प्रवेश कर असेल, असे कर लावण्याचे अधिकार येतील. आणि वित्त आयोग जो आहे, वित्त आयोगामध्ये आपली लोकसंख्या, आपलं क्षेत्र किंवा रोड ग्रँट असेल याच्या प्रमाणामध्ये निधी देण्याचंही ह्याच घटनेमध्ये नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर या घटनेमध्ये आपले लोकप्रतिनिधीचे अधिकार कर्तव्य काय आहेत, प्रशासनाचे अधिकार कर्तव्य काय आहेत, हे पण नमूद केलेलं आहे. तेव्हापासून हा जो प्रवास सुरू झाला स्थानिक स्वराज्य संस्थेचा एकदम मोठ्या प्रमाणामध्ये, आणि हा आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणे वरचेवर आणखीन जबाबदारी वाढत जाणार आहे. इथे आपण सगळे नगरपंचायतीचे पदाधिकारी आहोत. मला बराच वेळा असं वाटतं की जेव्हा एखादा विद्यार्थी असतो ना, ग्रामीण भागामध्ये शिकतो आणि शहरात, मुंबईसारख्या शहरामध्ये शिकण्यासाठी जातो, गेल्या तो बावरलेला असतो, त्याला तो गोंधळलेला अवस्थेत असते. तशी आपल्यापैकी बऱ्याच जणांची परिस्थिती आहे. कारण एकदम ग्रामपंचायत टू नगरपंचायत एकदम मोठा डिफरन्स आहे. जेव्हा तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य होता, तुमचा ॲक्सेस कुठेपर्यंत होता? जिल्हा परिषद, फार तर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष किंवा BDO किंवा जिल्हा परिषद CO. परंतु आता मॅडम अनुभवत असतील, साक्षी प्रभू किंवा चेतन सर अनुभवत असतील, ते डायरेक्ट कलेक्टरला भेटणार, मंत्र्यांना भेटणार, आपल्या मंत्रालयात जाऊन वेगवेगळ्या मंत्र्यांना, सचिवांना भेटणार, दिल्लीला जाणार. म्हणजे हा जो बदल दिसतो तुम्हाला, तो हा अचानक म्हणजे मोठा बदल आहे. त्याचबरोबर नगरपंचायतीमध्ये नवीन नगरसेवक निवडून आलेले असतात, नवीन दम असतो आणि उत्साह असतो. निवडून येते वेळेस बरेचसे आश्वासनं दिलेली असतात. परंतु जेव्हा आपण निवडून येतो तेव्हा त्यातल्या मर्यादा लक्षात येतात. त्या मर्यादेमुळे काही कामं होऊ शकत नाहीत. त्यामुळे त्यांचा थोडासा हिरेमोड होतो. अधिकाऱ्यांचंही तसंच आहे. म्हणजे आम्ही जेव्हा रात्रंदिवस रक्ताचं पाणी करून अधिकारी होतो, 5-10 वर्ष 15 वर्ष शिकतो, तेव्हा आल्याला आम्हालाही वाटत असते सगळे अधिकार माझेच आहेत, मी ते कोण? तसंच नगरसेवकांनाही वाटत असतं आम्ही निवडून आलेलो आहे. गिरम साहेबांनी बरोबर सांगितलं, आम्ही मालक आहोत. तर तर ते तसं नसतंय. लोकशाहीमध्ये आहे ना, सर्व अधिकार एकाला कुणाला दिलेले नाही, विभागून दिलेले आहेत. लोकशाहीमध्ये तर लोकशाहीची सौंदर्य तर हेच आहे. म्हणजे लोकांनी निवडून दिलेले पदाधिकारी आणि सिलेक्शन थ्रू आलेले अधिकारी यांनी मिळून काम करायचं आहे. हे लोकशाहीमध्ये आहे. ते आलेल्या नगरसेवकांचंही एकदम तसा हिरेमोड होतो आणि मग थोडासा संघर्षाला सुरुवात होते. परंतु जेव्हा आपलं
सामर्थ्य, दुसऱ्याची मर्यादा हे लक्षात आलं की संघर्ष होण्याची वेळ येत नाही, संघर्ष कमी होतो. आपले लोकप्रतिनिधी आहात, आपण जनतेचा आवाज आहात. तो जनतेचा आवाज आपण सभागृहामध्ये मांडायचा आहे. सभागृहामध्ये आपण पॉलिसी डिसिजन घ्यायचा आहे. डे टू डे वर्कसाठी प्रशासन आहे. परंतु दुर्दैवाने होतंय काय की डे टू डे वर्कमध्ये लोकप्रतिनिधी इन्व्हॉल्व झालेले असतात आणि जे पॉलिसी डिसिजन घ्यायचं आहे त्यामध्ये अधिकारी. ही भूमिकाची अदलाबदल झाल्यामुळेही बऱ्याच वेळा जो अपेक्षित प्रगतीचा वेग आहे तो मंदावतो. आणि आता मी पण मालवणचा थोडासा वर्ष 1.5 वर्ष झालं प्रशासक आहे. अगोदर अनुभव होता निश्चितच, परंतु अगोदरही होता. परंतु ती नगराध्यक्षाची खुर्ची जी आहे ना, ती खरोखरच म्हणजे गिरप साहेबांनी अनुभवलेलं आहे. आता चेतन नवीन आहेत, मॅडम नवीन आहेत. तर ही खुर्ची जी आहे ना, खरोखरच संयमाची परीक्षा बघणारी खुर्ची आहे. या खुर्चीत बसणाऱ्या माणसानं संयम बाळगला तर निश्चितच तो सक्सेस होणार. आपल्याला काय करायचं आहे, एक ध्येय ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला हे काम करायचंच आहे. तेव्हा इतर गोष्टीकडे लक्ष न देता, म्हणजे क्रियेला प्रतिक्रिया न देता प्रतिसाद देत गेलं आणि विरोधकालाही, कारण विरोधकांचं काम एकच आहे, त्यांचं काम फार सोपं आहे. विरोध करण्यासारखी साधी गोष्ट कोणतीच नाही. चंदसकर मॅडमला माहिती आहे, प्रणाली मॅडमला माहिती आहे, परत त्यांची इथे असते. विरोध करण्यासारखी साधी गोष्ट कुठलीच नाहीये. कुठल्याही गोष्टीत तुम्हाला विरोध करणं अगदी सोपं दिसते आणि ते त्यांचं कामच आहे. लोकशाहीमध्ये रचना तशी आहे की विरोधकांनी विरोध हा केलाच पाहिजे, नाहीतर सत्ताधारी पण निरंकुश होतील ना, ते कसं पण काही पण ठरवतील, ते त्यांचं काम आहे. परंतु सत्ताधारी म्हणून किंवा नगराध्यक्ष म्हणून जे पेशन्स पाहिजे आणि सगळ्याला घेऊन चालण्याची जी एक कॅपॅसिटी, कला आहे, ते मात्र आपल्यामध्ये ठेवली तर मला वाटतं कुठलंही काम अवघड जाणार नाही. आपला उद्देश समोरच्याला कळला, कितीही विरोध असू दे, कितीही त्रास होऊ दे. सुरुवातीला म्हणजे रेल्वे ट्रॅक बदलत असताना खडखडाट होतो, तो खडखडाट होईल. एकदा रेल्वे रुळावर गेली की स्पीड कधी त्यांनी घेतला हे आपल्याला लक्षात येणार नाही. आणि नगरपालिकेमध्ये काम करतानाचं वैशिष्ट्य सांगतो, जेवढे आपल्याला अपमानाचे, दुःखाचे किंवा वाईट प्रसंग येतील ना, तेवढेच आपल्याला आपला हेवा वाटावा असे अभिमानाचे प्रसंग पण फार येतात. गिरप साहेबाला कधी दिल्लीला जायची वेळ म्हणजे प्रसंग मिळाला असता का? दिल्लीला अनेक वेळा गेलेले आहेत ते. किंवा आपल्यापैकी अनेक नगरसेवक आहेत ज्यांनी दिल्लीमध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, मुख्यमंत्र्याच्या हस्ते मिळालेला आहे. हे असे आपल्यालाच हेवा वाटावा असे अनुभव सुद्धा याच संस्थेमध्ये आपल्याला मिळत असतात. नवीन आल्यानंतर सल्ला तुम्ही जरूर घ्या, परंतु सल्ला योग्य व्यक्तीकडून घ्या. नाहीतर आज हे विचारतात, तुमच्यासारखं उत्तर देणाऱ्या व्यक्तीकडून जर तुम्ही सल्ला घेतला तर तुमचं अपयशी ठरलेला एवढं मात्र निश्चित. त्यामुळे सल्ला म्हणजे कोणाकडून आपण सल्ला घेतो, एखाद्या इन्शुरन्स ॲडवायझरकडून सल्ला घेणं वेगळं आणि एखाद्या कोणीतरी दुकानदाराकडून सल्ला घेणं हे वेगळं. योग्य व्यक्तीकडून सल्ला घ्या आणि आपण आपला कारभार पहा. कारण अधिकाऱ्यांना काय आहे की अधिकारी म्हणून जेव्हा सिलेक्शन होतं त्यांना जवळपास 2 वर्षाचा प्रोबेशन पिरियड असतो. त्या काळामध्ये त्यांना योग्य प्रकारे ट्रेनिंग दिलं जातं. परंतु लोकप्रतिनिधीच्या बाबतीत असं होत नाही. कोरोनाच्या अगोदर अशा ट्रेनिंग व्हायच्या. शासनाचंही धोरण आहे की जे बजेट आहे त्याच्या 1% जो खर्च आहे तो ट्रेनिंगवर दिला पाहिजे. साईनाथ गावकर जेव्हा माझ्याकडे हा प्रस्ताव घेऊन आले की असं असं ट्रेनिंग द्यायचं आहे, खूप चांगली गोष्ट आहे. ट्रेनिंग शिवाय माणूस घडूच शकत नाही. सक्षमीकरण जे मनुष्यबळाचं सक्षमीकरण असं होऊच शकत नाही. आपल्या भारतामध्ये हे जे स्वच्छ सर्वेक्षणचं काम झालं, स्वच्छतेचं झालं, आठवड्याला याच्या ट्रेनिंग असायच्या. वारंवार मुंबईला मुख्याधिकारी, सिटी कोऑर्डिनेटर आणि ते आरोग्य निरीक्षक यांना बोलवलं जायचं. म्हणून त्यांना त्या काय करायचं ह्या गोष्टी लक्षात आल्या. सुरुवातीच्या काळामध्ये पदाधिकाऱ्यांना पण बोलवलं गेलं. नंतर तो टेक्निकल पार्ट जास्त असल्यामुळे त्यांना न बोलवता फक्त सिटी कोऑर्डिनेटरला बोलावलं गेलं आणि ते ट्रेनिंग दिल्यामुळे ते त्यामध्ये ट्रेन झाले. तसंच आपलंही आहे. कोरोनाच्या अगोदर आपल्या ट्रेनिंग यशोदामध्ये व्हायच्या किंवा काही ठिकाणी ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ लोकल सेल्फ गव्हर्नमेंटला व्हायच्या किंवा अन्य ठिकाणी व्हायच्या. ह्यांनी जेव्हा घेऊन ह्या आले तेव्हा खरोखरच मला ही कल्पना आवडली. त्यामुळे मी त्यांना पाठिंबा दिला. त्यांचे खरोखरच आपण सर्वांनी आभार मानले पाहिजे की अशी कोणीतरी इथे सुरुवात केलेली आहे. भलेही सुरुवातीला
गोष्टी छोट्या असतात. म्हणजे नदीचा उगम जिथं होतो तिथं नदी पाणी कमी असतं, नदीचा प्रवाह कमी असतो, पण वेग जास्त असतो. पुढे पुढे जाऊन ती विशाल स्वरूपामध्ये होते. तसं इथेही कदाचित असं होईल की आज ट्रेनिंगचं महत्त्व तुम्हाला इथे जे प्रेझेंट आहेत त्यांना लक्षात आलेलं आहे. तुम्ही जाऊन दुसऱ्याला सांगाल आणि जेव्हा कधी काय आणखीन कुठे ट्रेनिंगची संधी येईल तेव्हा तुम्ही निश्चितच स्वतःहून ट्रेनिंगला जाण्यासाठी उत्सुक असाल असं मला वाटतं. जास्त काही घेत नाही, जास्त मी बोलत नाही, कारण मला वाटतं आता 10 मिनिट होऊन गेलेले आहेत. तर एवढंच म्हणतो की विथ ग्रेट पॉवर कम्स ग्रेट रिस्पॉन्सिबिलिटी. त्यामुळे यूज इट वाईजली. थँक्यू. धन्यवाद. धन्यवाद सर. खरं तर दुपारचे 2:30 वाजून गेलेत. सगळ्यांनाच भूक लागली असेल, कारण मला पण लागली आहे. तेव्हा कार्यक्रमाच्या समारोपाकडे वळूया. ज्या ज्या लोकांचे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या या कार्यक्रमाला हातभार लागला त्या सर्वांचे मी आभार मानतो. सर्वप्रथम महेश झगडे सर असतील, एवढ्या लांबून आले आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे विजय कुंभार, माहिती अधिकार क्षेत्रातलं फार मोठं नाव आहे, आपल्या सिंधुदुर्गात आले. आपल्या सिंधुदुर्गातील सगळ्या नगरसेवक, नगराध्यक्ष सगळ्यांना मार्गदर्शन त्यांनी केलं, त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे राजन गिरप सर असतील, या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक. फक्त 5 वर्ष त्यांना मिळाली. 5 वर्षात त्यांनी अशी काय जादू केली, जादूची कांडी फिरवली की वेंगुर्ल्याचा चेहरा मोहराच बदलून टाकला. नेमकी कशी जादू केली मला देखील बघायची होती, ऐकायची होती, आज ऐकायला मिळाली. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे सगळे नगराध्यक्ष असतील, चेतन चव्हाण सर असतील, त्यांचं देखील खूप चांगलं काम चाललंय. मी तोडामार्गाला जाऊन देखील आलो. अगदी राजन गिरप सरांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचं काम चाललंय, त्यांचे देखील आभार मानतो. त्याचप्रमाणे साक्षी प्रभू मॅडम आहेत, नगराध्यक्ष देवगडच्या. त्याचप्रमाणे उपनगराध्यक्ष असतील वाभवे वैभववाडी, संजय सावंत सर असतील, नेहा माइंडकर मॅडम असतील, वाभवे वैभववाडी नगराध्यक्ष. त्याचप्रमाणे सिग्मा अकॅडमी सिंधुदुर्गचे संदेश ठाकूर सर या ठिकाणी उपस्थित नाहीत, त्यांचं देखील आम्हाला सहकार्य लाभलंय, त्यांचे देखील आभार मानतो. संतोष जिरगे सर, ज्यांचं विशेष सहकार्य या कार्यक्रमासाठी लागलं, त्यांचे देखील आभार मानतो. आमची साऊंड सिस्टीम अर्थात किरण नाईक सर, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्या सोबत असतात, त्यांचे देखील आभार मानतोय. ह्या हॉलचे, मराठा समाज हॉलचे गवस सर आहेत, नेहमी हाच हॉल आम्ही घेतो, खूप चांगली सर्व्हिस आम्हाला ते प्रोव्हाइड करतात, त्यांचे देखील आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे जाहिरातदार असतील, यांच्याशिवाय हा कार्यक्रम अधुरा आहे, त्यांचे देखील आभार मानतो. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या ज्यांचा हातभार लागलाय त्यांचे देखील आभार मानतो. आणि सॉरी जरा मध्ये झालो. पुन्हा जिरगे साहेब, आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम सुरू आहे. मी नेहमी माझ्या ऑफिसमध्ये जेव्हा चर्चा होते ते मी सांगतो की चिन्मय यदळकर सर, आपण दूध विकतोय, त्यामुळे आपल्याला प्रत्येकाच्या घरोघरी गेलं पाहिजे. पुढचं बोलत नाही. दूध विकतोय त्यामुळे घरोघरी गेलं पाहिजे. दुसरं काही विकत असतो तर ग्राहक आपल्याकडे स्वतःहून चालत आले असते. त्यामुळे कोकणशाहीचे जे काही सर्व सामाजिक उपक्रम आहेत, हे दूध विकण्यासारखे उपक्रम आहेत. आपल्यासारखी सर्व गोड माणसं कोकणशाहीसोबत जोडली गेलीत, त्यामुळे खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर प्रशासनाचे माझे सर्व सहकारी मित्र देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि खरं तर यजमान आम्ही आहोत, त्यामुळे आपल्याच लोकांचे आभार मानू नये. पण एकूणच साहेब आमची ना मोजून 4-5 लोकांची टीम आहे, 50 लोक नाहीत, 4-5 लोकांची टीम आहे. माझ्या कोकणशाहीच्या टीममध्ये असलेले कोकणशाहीचे माझे जिल्हा प्रतिनिधी चिन्मय घोगळे, कोकणशाहीचे माझे व्यवस्थापक तथा मार्केटिंग हेड राजेश हेदळकर, आमची वृत्तनिवेदिका रीना ठाकूर, आमची वेब एडिटर योगिता कानडे. त्याचप्रमाणे मी नेहमी सांगतो, या बॅनरपासून चॅनलला दिसणाऱ्या, स्क्रीनला दिसणारी प्रत्येक गोष्ट जी रंगरंगोटी असते, ही सगळी रंगरंगोटी करणारा आमचा जादूगार, कलाकार, एडिटर प्रशांत रेवणकर, माझा कणकवलीचा प्रतिनिधी सिद्धराज परब, झालं ना? हां. तर या सर्वांचे खरंच मित्रांनो असेच राहू, ताकदीनं राहू आणि असेच कार्यक्रम आपण घेत राहू. हे सर्वजण आपण उपस्थित राहिलात. सावंत सर खरंच मनापासून आभारी, माइंडकर मॅडम, सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम, या परिषदेला इथं स्वल्पविराम देतोय, पूर्णविराम देणार नाही. अशा पद्धतीचे कार्यक्रम याही पुढील काळात कोकणशाहीकडनं आयोजित केले जातील आणि कोकणशाहीवरचं आपलं प्रेम याही पुढील काळात असंच अबाधित राहून दे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.